कॉफी, क्रिकेट आणि बरंच काही. तू रेल्वे सारखी डोमेस्टिक टीम सांभाळलीस, त्याच्यानंतर IPL टीम सांभाळलीस आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट. तर एक प्रशिक्षक कम मार्गदर्शक हा रोल कितपत बदलतो, म्हणजे थोडस तू जर आम्हाला डिटेलमध्ये सांगू शकलास तर. सगळ्यात जास्त म्हणजे मला असं वाटतं की काम करायला मिळतं प्लेयरच्या बरोबर. कारण टाईम हवा असतो. एक तर वेळ हवी असते. आणि रणजी ट्रॉफीमध्ये वेळ ती मिळायची आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये पण ती वेळ ती मिळते. म्हणजे रणजी ट्रॉफीमध्ये जास्त मिळते, IPL मध्ये एकदमच कमी मिळते आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये काही अशी गॅरंटी नसते की हा प्लेयर आपल्याबरोबर एवढ्या वेळासाठी राहीलच. सो मला असं वाटतं सगळ्यात जास्त वेळ जो मिळतो तो फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये मिळतो. सगळ्यात कमी वेळ जो मिळतो तो IPL मध्ये मिळतो. सो IPL मध्ये जे कोचचं काम होतं ते एक टॅक्टिकल जास्त असतं. माझं असं मत आहे, की तिथे आपण थोडंसं टॅक्टिक विषयी सांगावं किंवा पॅटर्न्स अंडरस्टँड करावेत, की कुठले बॉलर कुठला बॉल जास्त यूज करू शकतो, कुठली तो फील्ड लावतो. ही जर फील्ड लावली तर त्याने कुठल्या बॉलचा जास्त उपयोग करतो, त्या बॉलला तू कुठे स्कोर जास्त करू शकतो. सो हे आपण त्या प्लेयरला एज्युकेट करू शकतो IPL मध्ये. पण इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये की जरी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये प्लेयरचं नाव खूप मोठं असेल, तो स्टार स्टेटस असेल त्याचा. पण प्रत्येक इंटरनॅशनल प्लेयर्समध्ये भरपूर इन्सिक्युरिटीज असतात आणि तिथे एवढा वाद, तेवढा गोंधळ असतो किंवा एवढे आवाज असतात आणि इतकं मायन्युटली सगळं सगळं ऑब्झर्व्ह केलं जातं आणि क्रिटिकली ऑब्झर्व्ह केलं जातं. तर त्यावेळेस त्या प्लेयर्सची एक आपलं माइंडसेट हँडल करणं किंवा त्याचं कॉन्फिडन्स लेव्हल मेंटेन करणं आणि त्याच्याबरोबरच त्याचा गेम कुठे चाललेला आहे, काय त्याच्यात प्लेयर त्याच्या ज्या मेकॅनिक्स आहेत, त्याचे फंडामेंटल्स आहेत, त्याच्यावर एकदम बारीक नजर ठेवून त्याला कन्फ्यूज न करता काही-काही इनपुट्स देणं. हे काम जास्त आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये होतं. आणि फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये तुमच्याकडे फ्रीडम असतं. प्लेयर जास्त वेळ असतो. त्याच्यावर जास्त काम करू शकतो आपण. त्याला मोर ऑथॉरिटेटिव्हली सांगू शकतो. आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आपल्याला ते ऑफर करायला लागतं, की हे या 2-3 गोष्टी आहेत. ह्या जर तू केल्यास तर तुला अ, तुझं हे होऊ शकतं. आणि मग त्याच्यात त्याचं प्लेयरचं बाय इन असणं खूप जरुरी असतं. या दोन्ही बाबतीत छोटस उदाहरण देऊ शकशील आम्हाला, की म्हणजे वेळ असतो, काम सुरुवातीपासून करता आलं, ते जमलं, किंवा काही केसेसमध्ये नाही जमत, म्हणजे तर असं एखादं उदाहरण आम्हाला देऊ शकशील? नाही, मी माझंच स्वतःचं उदाहरण देतो. मी दुसऱ्याचं कशाला देऊ? कारण म्हणजे माझ्याबद्दल असं बोललं जायचं, की मी संयमी फलंदाजी करायचो किंवा माझं एवढं स्ट्राईक रेट चांगलं नव्हतं आणि स्ट्राईक रेटमुळेच कदाचित मला भारतीय संघातनं बाहेर जायला लागलं. जेव्हा मी एक येस. ओपनिंग बॅट्समन म्हणून मला जो जो एक रोल दिला गेला होता. तर असं नव्हतं. म्हणजे असं व्हायचं, की मला ड्राईव्हचा बॉल असेल आणि तो मिड ऑफला ड्राईव्ह करायचा असेल, तर मलाही ड्राईव्ह करायचा होता मिड ऑफकडे. पण जेव्हा मी मिड ऑफला ड्राईव्ह करायचो, तो बॉल जायचा कव्हरला. कव्हरकडे जायचो. कव्हरकडे जर बॉल मारायचा असेल, तर तो जायचा कव्हर पॉइंटला. हम्म. तर मला हे म्हणजे समजत नव्हतं. कारण अ, मला माहीत होतं, की मला बॉल मारायचा आहे. पण मी तिथे मारू शकत नव्हतो. आणि मी भरपूर लोकांशी बोललो, की "सर काय आहे? काय होतं? काय नाही?" "नाही, नाही, नाही, नाही." सगळं म्हणतात, "अरे नाही, काय नाही. सगळं व्यवस्थित आहे. थोडंसं माइंडचा गेम आहे." वगैरे, वगैरे. म्हणजे ह्या गोष्टी चालायच्या. तर असं झालं, की मी म्हणजे एकदम फ्रस्ट्रेट होऊन एक सीझन मी इंग्लंड खेळायला गेलो. इंग्लंडमध्ये लीग क्रिकेट खेळायला गेलो 2007 मध्ये आणि तिथेही पहिले 5-6 मॅचेस म्हणजे काही रन्सच झाले नाही. सो मी एक सेशन मँचेस्टरमध्ये एक इंडोर स्कूल आहे. तिथे सेशन घ्यायला गेलो, की म्हटलं जाऊन तिथे बॅटिंग करूया. तर तिथल्या एका खूप म्हणजे मला त्याचं नाव पण माहीत नाही. कोच होता तिथे तो. जे असतात ना अर्ली बेसिसवर कोच असतात इंडोर स्कूलमध्ये. येस. तर त्यांनी सांगितलं, की "अरे, तुझी जी बॅट पकडण्याची पद्धत आहे, ती थोडी अशी आहे म्हणजे माझा जो टॉप हँड आहे तो एकदमच राउंड झालेला आहे. तर म्हणून जेव्हा बॅट खाली येते, तर बॅटचा फुल फेस प्रेझेंट होत नाही.
बॅटचा हाफ फेस प्रेझेंट होतो. म्हणून मग मला लक्षात आलं की असं का झालं. तर मी पाठी गेलो आणि मला असं लक्षात आलं की पूर्वी असं नव्हतं, पण मला एक थंब इंजुरी झाली. थंबचं फ्रॅक्चर झालं. त्याला मी जास्त याच्यात कास्टमध्ये ठेवलं नाही, पण तसंच खेळत गेलो. सो माझी जी ग्रिप आहे ती ऑटोमॅटिकली बदलत गेली. तर हा बदल मला तिथे जाणवला आणि त्याच्यानंतर माझा तिथला सीझन खूप चांगला गेला. आणि भारतात आल्यावर माझे 2 किंवा 3 सीझन मी खूप आनंदाने खेळलो. म्हणजे मला जे पाहिजे ते मी करू शकत होतो. सर हा एक खूप छोटा पॉइंट होता. पण तो मला कोणीतरी दाखवला आणि निस्वार्थपणे दाखवला. पण सांगण्याचं तात्पर्य हे आहे, की प्रत्येक वेळेस आपण म्हणतो, की "अरे नाही, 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 हे फक्त माइंड गेम आहे, माइंड गेम आहे." तर ठीक आहे. माइंड गेम आहे. बऱ्याच याच्यात ठीक आहे, माइंडसेटचा गेम असतो. पण कधी-कधी थोडेसे बदल पण खूप मोठा फरक तुमच्या गेममध्ये किंवा तुमच्या परफॉर्मन्सेसमध्ये अ, अ, कॉन्ट्रिब्यूट करू शकतात. हा माझा पर्सनल अनुभव अनुभवलाय आणि म्हणूनच मला त्याच्यावर खूप कॉन्फिडन्स आहे.